आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं जाहीर केलेल्या 12वीच्या निकालात कुडाळ हायस्कूल व ज्युनियर कॉलेजनं आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. पाहूयात. हो, पहिलं तुमचं नाव सांगा, नंतर शाळेचं नाव सांगा, सुरुवात. मी विपिन मोतीराम वराडे, प्राचार्य कुडाळ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुडाळ. आज 12वीचा रिझल्ट लागल्यानंतर आमच्या ज्युनियर कॉलेजची कुमारी गायत्री विवेकानंद बागलकर ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाणिज्य शाखेत प्रथम आलेली आहे. तिला 95.67% मिळालेले आहेत. तसेच आमच्या ज्युनियर कॉलेजच्या शाखावाईज विज्ञान शाखेचा 100% निकाल आहे, वाणिज्य शाखेचा 98.78 आणि कला शाखेचा 97.87, व्होकेशनल MCVC विंगचा 100% रिझल्ट आहे. या गायत्री विवेक बागलकर ही प्रथम येऊन आमच्या शाळेचं एक घोषणा आम्हाला आहे. तिचं आम्ही अभिनंदन करतो आणि तिच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.